असा मस्त गारेगार मोसंबीचा ज्यूस। थंडगार मोसंबीचा ज्यूस। यामध्ये बियांचा आणि सालीचा कडवटपणा अजिबात लागत नाही। चव खूप छान लागते। या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता। नमस्कार, मी शीला पाटील। शिदोरीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण पाहणार आहे मिक्सर किंवा ज्यूसर न वापरता मोसंबीचा ज्यूस कसा करायचा। खूप सोपी पद्धत आहे। पूर्वी हे सहजगत्या केलं जायचं, पण आता मिक्सर ज्यूसर असल्यामुळे याचा वापर होत नाही। मध्यंतरी आमच्याकडे दिवसभर लाईट गेलेली, सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाईट नव्हतीच। उकाड्यानं जीव हैराण झालेला। अशा वेळी काय करायचं? घरी मोसंबी होते, पण ज्यूस कसं करायचं? लाईट नसल्यामुळं करता येत नव्हतं। मला ह्या वस्तूची आठवण आली आणि मी यातून ज्यूस काढलं आणि खूप छान ज्यूस झाला। बियाचा आणि सालीचा कडवटपणा अजिबात लागला नाही आणि ज्यूस खूपच छान लागला, म्हणून मी शिदोरीमधून ही पद्धत तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे। मोसंबीच्या ज्यूससाठी लागणारं साहित्य अगदी सोपं। मोसंबी, पिठी साखर, काळं मीठ, चाट मसाला आणि हे भांडं आणि थंड माठातलं पाणी। बस इतक्या कमी साधनातून आपण मस्त असं ज्यूस, फ्रेश ज्यूस करू शकतो। मोसंबीचे 2 भाग करून घेणे। मोसंबीचा हा अर्धा भाग यावरती प्रेस करून रस काढणे। हलक्या हाताने प्रेस करून रस काढणे। त्यामुळे बिया आणि जो मोठा भाग असतो तो इथं राहतो आणि रस खाली गळून येते। अशा पद्धतीने सगळेच रस काढून घ्यायचं। खालच्या भांड्यात हे मोसंबीचा रस आला आणि हे चोथा वगैरे वरती राहिला, त्यामुळे हे छान असं फ्रेश रस मिळायला लागला। तयार झालेला रस एका भांड्यात काढून घ्यायचा। त्या ज्यूसमध्ये चवीनुसार साखर, पिठी साखर मी यामध्ये 2 चमचे घालते। पूर्ण हलवून घ्यायचा। आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो। काळं मीठ आणि थोडासा चाट मसाला। सर्व मिश्रण घोटून घ्यायचं आणि त्यामध्ये थंडगार माठातलं पाणी, कारण सकाळपासून लाईट नसल्यामुळे आमच्याकडे पाणी फ्रीजमध्ये नव्हतंच, त्यामुळे थंडगार माठातलं पाणी घातलं त्यामध्ये। आपला मस्त असा मोसंबीचा सरबत तयार झाला। आपण आता ते सर्व करायचं। थंडगार मोसंबीचा ज्यूस। यामध्ये बियांचा आणि सालीचा कडवटपणा अजिबात लागत नाही। चव खूप छान लागते। या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता। असा मस्त गारेगार मोसंबीचा ज्यूस।